मुलं शाळेतून आले की त्यांना भाजीपोळी खायचा कंटाळा येतो, काहीतरी नवीन खायला मागतात, तेव्हा तुम्ही हा पदार्थ त्यांना पटकन बनवून देऊ शकता किंवा अगोदरच बनवून तुम्ही त्यांच्यासाठी जर ठेवलात तर ते आवडीने खातील। किती मस्त आवाज येतो आहे बघा, वरतून खुसखुशीत कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट, खूप मस्त लागतो खायला हा पदार्थ। नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा फ्रेंड्स। नमस्कार, मी कविता, कविता रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे। आपण आज खूप छान रेसिपी पाहणार आहोत, पटकन तयार होणारी, घरी अवेलेबल असलेल्या साहित्यामध्येच तुम्ही हा पदार्थ बनवू शकता। कधी कधी मुलांना काय नवीन बनवून द्यावं हे सुचत नाही आणि आपल्यालाही काहीतरी नवीन खायची इच्छा होते, तेव्हा तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवा। घरी अवेलेबल साहित्य असलेलं दूध तर असतंच आपल्याकडे। दूध घेतलेलं आहे वाटी भरून, 1-2-3 चमचे याच्यामध्ये दही घालत आहे। दही नाही घातलं तरी पण चालेल, परंतु दह्यामुळे खूप जाळीदार बनतात आणि चवीला पण छान लागतात। तर दही घातले 5 चमचे, 1 वाटी भरून दूध घेतले, साखर घालते 4-5 चमचे चवीनुसार। तुम्ही साखरेऐवजी गूळ सुद्धा वापरू शकता आणि जर गूळ वापरला तर तुम्ही पाण्यामध्येच बनवा, दही किंवा दूध घालू नका। साखर वापरणार आहे म्हणून मी दही दूध वापरलेलं आहे। तुम्ही पाण्यामध्येच गुळाचं पाणी करून घेऊन तुम्ही हा पदार्थ बनवू शकता, खूप मस्त होतो। तर ह्याला साखरेला छान विरघळून घेतलेला आहे दुधामध्ये। अगदी झटपट तयार होणारा पदार्थ आहे। बारीक रवा तुम्ही याच्यामध्ये घाला, थोडंसं 2-4 चमचे स्पॉन्जीपणा मस्त येईल म्हणून मी रवा घातलेला आहे। आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे। चाळून गव्हाचं पीठ आणि रवा दोन्ही हेल्दी गोष्टी आहेत, दूध दही पण हेल्दीच आहे, मुलांसाठी खूप हेल्दी राहील हा पदार्थ। नक्की शेवटपर्यंत पहा फ्रेंड्स, खूप मस्त आहे, सोपं आहे। त्याला मस्त खालीवरी करून घेतले, 10 मिनिटे झाकण ठेवून द्यायचं याला। आणि 10 मिनिटानंतर याच्यामध्ये मी आता घालणार आहे खायचा सोडा। जेव्हा आपण लगेच बनवायला घेऊ तेव्हा खायचा सोडा घालायचा आहे, ते नसेल तर तुम्ही बेकिंग पावडर थोडंसं घालू शकता। 1 चमचाभर पाणी घातलेलं आहे। आता याला चांगलं मिक्स करून घेते आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता, काजू बदामाची पावडर थोडीशी जाडसर कुटून टाकू शकता। मी सोप आणि जायफळ घातलेले आहे, थोडं अर्धा चमचा पावडर त्याची घातलेली आहे। जायफळ घातले किसून आणि सोप घातलेली आहे, यामुळे खूप चविष्टपणा येईल, किंवा विलायची पावडरसुद्धा घालू शकता तुम्ही। आणि पन्नी घेतलेली आहे कॅरी बॅग, त्याच्यामध्ये मी हे बॅटर भरून घेणार आहे, किंवा तुम्ही हाताने सुद्धा गोल गोल आकार देऊन तुम्ही ह्याचे गुलगुले तयार करू शकता। ह्या पदार्थाचं नाव आहे गुलगुले। तर गुलगुल्याची ह्या प्रोसेसने जर तुम्ही गुलगुले बनवलेत तर खूप टेस्टी होतात फ्रेंड्स। गुलगुले खरं तर गुळापासून पण खूप छान होतात। मी गुळापासून तयार केली, अगोदर तुम्हाला एक रेसिपी दाखवली होती। ह्याला थोडंसं छिद्र पाडून घेतलेलं आहे बघा, म्हणजे हात खूप चिकट होणार नाहीत। गव्हाच्या पिठाला खूप चिकटपणा असतो, त्यामुळे मी हे कॅरी बॅगमध्ये भरून हाताने अशा पद्धतीने ह्याचे गोल गोल असे आकाराचे छान छोटे छोटे भजी तळून घेणार आहे, गुलगुले तळून घेणार आहे। गुलगुले किंवा भजी म्हणू शकता। ह्याचं बॅटर तुम्ही भज्याच्या पिठाप्रमाणेच तयार करू शकता, तेवढाच घट्टसरपणा हवा आहे, खूप पातळ करू नका। खूप टेस्टी लागतो, मुलांना असे पदार्थ खूप आवडतात खायला, त्यांना गोड तर आवडतंच, त्यामुळे हा हेल्दी पदार्थ तुम्ही नक्कीच मुलांना बनवून द्या फ्रेंड्स। तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील, छान सोप्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करते मी, तुम्ही पण ट्राय करत असाल, किंवा रेसिपी बनवताना तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्नही विचारू शकता, किंवा रेसिपी संदर्भातले प्रश्नसुद्धा तुम्ही विचारू शकता फ्रेंड्स, मी नक्कीच उत्तर देईन तुम्हाला। तर मस्त तळून झालेले आहेत बघा, खूप खमंग खुसखुशीत, गोड जरी असले तरी ह्याला खमंगपणा खूप असतो, मस्त ठिसूळ अशी छान होतात खायला, सोपे आहेत, खूप सारं साहित्य तयार करायची गरज नाही। अशाच पद्धतीने मी राहिलेले गुलगुले तळून घेते। मी अगोदर वेगळ्या पद्धतीने रेसिपी दाखवली होती, तेव्हा मी पाण्यामध्येच हे गुलगुले दाखवले होते, गुळापासून दाखवले होते, आणि आता मी साखरे आणि दूध, साखर, दही वापरून थोडं वेगळ्या पद्धतीने दाखवले आहेत। हे गुलगुले खूप टेस्टी लागतात, त्यांच्यापेक्षा दही दूध असल्यामुळे ह्याच्यामध्ये खूप चवीला छान लागतात, मुलं नक्कीच आवडीने खातील फ्रेंड्स। नक्कीच ही रेसिपी ट्राय करा। भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह पुढच्या भागामध्ये। तोपर्यंत आपल्या चॅनलच्या रेसिपी पाहत राहा, बनवत राहा आणि एन्जॉय करत राहा। भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय।